Hello, welcome to the Sapnas homeschooling YouTube channel, and today we are going to learn a lesson in a class of their own, and this lesson is from my English book 7. So this is our 1.6 lesson. नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्याच लाडक्या सपना होमस्कूलिंग या यूट्यूब चॅनलमध्ये. मी सपना पुणे जिल्ह्यात नाही, मी ते तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यात नाही मला सांगाल नक्की, मला आवडेल ऐकायला. तर या व्हिडिओमध्ये आपण इन अ क्लास ऑफ देअर ओन या लेसनचं पूर्णपणे मराठी ट्रान्सलेशन बघणार आहोत आणि हा लेसन समजून घेणार आहोत. या लेसनला सुरुवात करण्यापूर्वी, आपल्या प्रत्येक लेसनला सुरुवात करण्यापूर्वी आपण वॉर्मिंग अप करतो, कारण वॉर्मिंग अप म्हणजे लेसनची तयारी असते. तर सगळ्यात पहिलं ॲन ओपिनियन पोल, म्हणजे एखाद्याचं मत जेव्हा विचारात घ्यायचं असतं ना तेव्हा ओपिनियन पोल असतो की सगळे लोक काय विचार करतात. यूज एनी वन ऑफ द टॉपिक्स गिवन बिलो टू कॅरी आउट क्विक ओपिनियन पोल. आणि तुम्ही काय करायचं आहे, तुमचं लगेच मत सांगायचं आहे, विचार न करता पटकन सांगायचं आहे. फॉर युअर ओपिनियन पोल टॉक टू एनी 5 ऑफ युअर फ्रेंड्स. आणि या ओपिनियन पोलसाठी तुम्ही तुमच्या 5 मित्रांशी बोलायचं आहे. नोट डाऊन देअर रिस्पॉन्सेस, आणि त्यांचे प्रतिक्रिया तुम्ही काय करायचं, लिहून काढायचं. ॲग्री, डिसॲग्री, नॉट शुअर. त्यांच्या प्रतिक्रिया कशा असतील, एक तर ॲग्री असतील किंवा डिसॲग्री असतील किंवा नाही, निश्चित नाही, माहिती नाही, असं असेल. फॉर्म 3 ग्रुप्स, 1 फॉर ईच टॉपिक, आणि 3 ग्रुप तयार करायचे प्रत्येक टॉपिकसाठी. डिस्कस द फाइंडिंग्स ऑफ युअर ओपिनियन पोल इन द ग्रुप्स, आणि त्यांचं काय काय मत बाहेर पडते ते बघायचं आहे. Each group should select a group leader to put together the findings and to make a presentation into the class. प्रत्येक ग्रुपनं आपला एक लीडर निवडायचा आणि त्या लीडरनं क्लासमध्ये प्रेझेंट करायचं. फॉलो द प्रेझेंटेशन्स विथ अ डिस्कशन ऑन द मोस्ट इम्पॉर्टंट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ अ गुड फ्रेंड. एक चांगल्या मित्राचे काय उदाहरणं असतात किंवा काय गुण असतात ते आपण बघायचे. अ गुड स्टुडंट अँड गुड टीचर यू मे ऑल्सो कन्सिडर कॅरेक्टरिस्टिक नॉट मेन्शन इन द टेबल्स बिलो. आणि असे काही कॅरेक्टरिस्टिक जे मेन्शन केलेले नाही आहेत पण तुम्हाला वाटतं ते पण तुम्ही लिहू शकता. ओके, व्हॉट मेक्स अ गुड फ्रेंड कॅरेक्टरिस्टिक्स. एक चांगला मित्र कॅरेक्टरिस्टिक. आता मी माझं मत मांडणार आहे, कदाचित तुम्हाला आवडेल कदाचित नाही आवडणार, तुम्ही तुमचं पण मत मांडू शकता. गुड फ्रेंड शोज यू द आन्सर शीट ऑन द टाइम ऑफ एक्झाम. आय थिंक मला असं वाटतं आन्सर शीट नाही दाखवायला पाहिजे, त्यामुळे कॉन्सन्ट्रेशन ब्रेक होतं लिहिणाऱ्याचं पण आणि बघणाऱ्याचं पण. त्याचं बेस्ट वे की तुम्ही तो मित्र अभ्यास करायला मदत केली तर जास्त बरं होईल, त्याला समजून सांगायला मदत केली तर जास्त बरं होईल, त्याला एकूण एक प्रश्न समजून दिला तर जास्त बरं होईल परीक्षेला दाखवण्यापेक्षा. सो आय एम डिसॲग्री विथ इट. म्हणजे मला मान्य नाही की प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका दाखवणं. ओके, पॉइंट्स इट आउट वेन यू आर डुईंग समथिंग रॉंग. एक चांगला मित्र तोच असतो की जेव्हा तो आपल्याला आपल्या चुका सांगू शकतो. मी ॲग्री आहे की त्यांनी पॉइंट्स आउट करणं आपल्या चुकीच्या गोष्टी. साइड्स विथ यू इन ऑल फाईट्स अँड क्वारल्स. प्रत्येक भांडणात आणि प्रत्येक गोष्टी तुमच्या सोबत उभं राहील. येस, शुअर. कीप्स अ सिक्रेट, आणि आपलं गुपित सिक्रेट जपून ठेवणारा. टेल्स यू ऑल द गॉसिप. नो, दिस इज डिसॲग्री. कारण कधी कधी काही गॉसिप अशा असतात की जे आपल्याला डिमॉरलाइज करतात, आपलं मन दुखवतात आणि आपल्या आयुष्याला वेगळ्या दिशेला नेतात. तर बेटर की गॉसिपपासून लांब राहा, आयुष्यात प्रगती कराल. सो या 2 गोष्टीपासून डिसॲग्री आहे. एक म्हणजे शोज यू द आन्सर शीट ऑन द टाइम ऑफ एक्झाम अँड टेल्स यू ऑल द गॉसिप. कदाचित काही लोकांना हे सगळं ॲग्री होईल, कदाचित काहींना सगळं डिसॲग्री होईल. हे आपल्या प्रत्येकाचं मत आहे, त्यामुळे इथे कोणीही पर्सनल घेऊ नका. सेकंड आहे व्हॉट मेक्स अ गुड स्टुडंट. आता गुड स्टुडंटच्या क्वालिटीज आपण बघूया. अ गुड स्टुडंट कसं आहे, कीप्स क्वाइट इन द क्लासरूम ऑल द टाइम. नो, आय एम डिसॲग्री. कसं काय प्रत्येक वेळी शांत बसू शकतो गुड स्टुडंट. तो क्वेश्चन विचारू शकतो, तो आन्सर देऊ शकतो, तो दुसऱ्यासाठी उभा राहू शकतो, तो गुड स्टुडंट आहे. ऑफन ब्रिंग्स गिफ्ट फॉर द टीचर. नो, आय एम डिसॲग्री. गुड स्टुडंट काय फक्त गिफ्ट आणण्यासाठी नसतो. टेक्स एफर्ट टू लर्न समथिंग विथ ऑन हिज हर ओन. हे गुड स्टुडंटचं की स्वतः काहीतरी धडपडणं, प्रयत्न करणं शिकण्यासाठी. इज पंक्च्युअल अँड रेग्युलर. हे पण गुड स्टुडंटचं लक्षण आहे की त्यानं वेळेवर वक्तशीर असावं आणि नियमित असावं. पंक्च्युअल म्हणजे वक्तशीर, रेग्युलर म्हणजे नियमित. लर्न्स ऑल आन्सर बाय हार्ट.
उत्तर पाठ असलं म्हणजे गुड स्टुडंट नाही. सॉरी, गुड स्टुडंट तो आहे की जो क्लासमध्ये उत्तर समजून घेईल आणि दुसऱ्यांनाही समजून सांगण्याची ताकद ठेवेल. पार्टिसिपेट्स इन ऑल क्लासरूम ॲक्टिव्हिटीज. हे असू शकतं गुड स्टुडंट की त्याने प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेणं. आता काही वाटेल की काय टीचर आम्ही उत्तरं पाठ केली तर ही चांगलंच उदाहरण नाही का? आहे, पण उदाहरण म्हणजे उत्तरं पाठ करणारा प्रत्येक मुलगा चांगलाच मुलगा असू शकेल असं नाही आहे. आणि मुलगा चांगला वाईट काही नसतं, सगळी मुलं चांगलीच असतात. पण गुड स्टुडंटच्या क्वालिटीमध्ये फक्त हे उत्तरं पाठ असली म्हणजेच तो गुड स्टुडंट हे मला मान्य नाही आहे. असे किती मुलं ज्यांचे प्रश्न उत्तर पाठ नसतील तरी ती गुड स्टुडंट नक्की असतील. व्हॉट मेक्स अ गुड टीचर कॅरेक्टरिस्टिक. चांगला शिक्षक कसं म्हणायचं हे खरं तर तुमच्याकडनं घ्यायला पाहिजे तर वरून आहे ना, तुम्ही सांगितलं जास्त बेटर. प्रोव्हाइड रेडीमेड आन्सर्स. समटाइम्स गुड. कारण कसं आहे, आता मी तुम्हाला रेडीमेड आन्सर देते पण आपण एकमेकांना भेटत नाही. पण तुम्ही तुमची उत्तरं माझ्या उत्तरांशी जेव्हा टॅली करता तेव्हा तुमचा अभ्यास सोपा होतो. त्यामुळे तुम्हाला नॉट शुअर. इज फ्रेंडली विथ ऑल द स्टुडंट. येस, आय अग्री. ब्रिंग फ्रेंडली विथ ऑल स्टुडंट म्हणजे सगळ्यांशी मैत्रीत्वाचं नातं असणं. ब्रिंग्स इन अ लॉट ऑफ फन अँड ह्युमर इन द क्लास. येस, भरपूर मजा मस्ती असावी क्लासमध्ये. गिव्ह चॅलेंजिंग टास्क अँड मेक्स द स्टुडंट वर्क ऑन देम. येस, मुलांना चॅलेंजिंग काम देणं, त्याच्यावर काम करायला लावणं. अंडरस्टँड स्टुडंट्स प्रॉब्लेम. आणि हेही महत्त्वाचं की विद्यार्थ्यांचे प्रश्न समजून घेणं हा शिक्षकाचा सगळ्यात मोठा गुणधर्म आहे. तर हे सगळं आपण ओपिनियन पोल पाहिला आहे. तुम्ही पण तुमचा ओपिनियन पोल माझ्यासोबत शेअर करू शकता, कारण प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. त्यामुळे तुम्ही तुमचा ओपिनियन पोल नक्की शेअर करा. कारण अजूनही काही गोष्टी असतील ज्या तुम्हाला गुड स्टुडंटच्या क्रायटेरियात टाकाव्याशा वाटतील, किंवा असं वाटेल की यार आपण गुड टीचरचा क्रायटेरिया हा पाहिजे, कॅरेक्टरिस्टिक्स हे हवे होते, किंवा गुड स्टुडंट्स हे हवे होते, किंवा गुड फ्रेंड अजून पाहिजे होते. तुम्ही टाकू शकता, माझ्यासोबत शेअर करू शकता आणि याच्यामुळे दुसऱ्यांचाही फायदा होईल. तर अशा प्रकारे ओपिनियन पोल म्हणजे काय आपल्याला कळलेलं आहे. बऱ्याचदा बरीचशी लोकं किंवा बऱ्याच ठिकाणी काय होतं, निवडणुका वगैरे या काळामध्ये ओपिनियन पोल घेतले जातात, प्रत्येकाचं मत विचारात घेतलं जातं. आणि मी परत सांगेन, आय रिपीट, आपलं मत हे फार अमूल्य असतं. त्यामुळे जर तुम्हाला कधी कोणी तुमचं मत विचारलं तर कधीही लाजू नका, कारण तुमचं मत व्यक्त करता येणं ही तुमच्यासाठी भावी व्यक्ती म्हणून डेव्हलप होण्याची महत्त्वाची प्रक्रिया आहे. त्यामुळे कायम जर तुमचं मत कोणी विचारलं तर कायम व्यक्त व्हा, सांगा, कमेंट्स करा, बोला. माझ्यासाठीच कमेंट्स नाही पण एकूणच कमेंट्स करणं. आणि नेहमीच कमेंट वाईटच केली पाहिजे असं काही गरजेचं नसतं. आपल्याला दुसऱ्यातल्या चांगल्या गोष्टीही सांगता यायला पाहिजेत. सो आता हा वॉर्मिंग अपचा व्हिडिओ मी तयार केला आहे तुमच्यासाठी खास. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण शेअर केल्यानं मी खऱ्या अर्थाने तो मित्र असतो जो दुसऱ्या मित्रांना चांगले चांगले व्हिडिओ शेअर करतो. आणि सपनाचं होमस्कूलिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं पूर्णतः फ्री आहे आणि यामुळे तुम्हाला सगळे व्हिडिओ आमचे तुमच्या मोबाईलवर दिसतील. आता आपण इन अ क्लास ऑफ देअर ओन या लेसनचा व्हिडिओ करूया, ज्याच्यामध्ये आपण हा लेसन सगळा अभ्यासूयात.